असं का घडतंय मन बावरतंय तुझ्या शिकाने मन सावरतंय कधी लाईन मारतय कधी शाईन मारतय माझं मन तुला बघून स्टाईल मारतय कधी लाईन मारतय कधी शाईन मारतय माझं मन तुला बघून स्टाईल मारतय तुला माझी वाली डाव म्हणून ओळखतं ना गाव तुझ्या विना अगं सांग बरं कसं मी जगाव इंग्लिश वाले गाणे मला कळत नाही राव तरी गाणार तुझ्यासाठी राईट हिअर राईट नाव तू आहे टिप टॉप मी आहे ठीक ठाक चल ना बेबी आपण करू आज लिप लॉक दूर नको जाऊ बेबी क्लोज इन स्पीड मध्ये संजूचे गाणे जरा वाजू दे रिपीट मध्ये वन साइडेड वहिनी पंजाबी ड्रेस विथ पिंक लिपस्टिक करे इम्प्रेस किती क्यूट